नमस्कार मित्रांनो. तर आज आपण आणखी एक छान सुंदर टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर याच्यामध्ये तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त ही सुंदर पांढरी गोळी टाकायची आहे. त्यामुळे तुमच्यावर अंगात अंगदुखी असेल, तणाव असेल, पिंपल्स असतील तर हे लगेच छूमंतर होतील. तर आपण नेहमीच सकाळची सुरुवात आपल्या अंघोळीने करतो आणि पुढचं काम करायला घेतो. अंघोळ केल्यानंतर घामाची दुर्गंधी आणि बॅक्टेरिया नष्ट होतात. पण अंघोळ करणं फक्त पुरेसं नाही, तर बऱ्याचदा साबणाच्या वापरानेही बॅक्टेरिया नष्ट होत नाहीत. जर आपल्याला स्किन इन्फेक्शन किंवा तणाव कमी करणे आणि त्वचेवर नैसर्गिक चमक हवी असेल तर अंघोळीच्या पाण्यात कापूर घालून अंघोळ करावी. कापराचा वापर आपण पूजेसाठी करतो, पण याचा वापर स्किनसाठी देखील फायदेशीर ठरते. यामुळे अंगदुखीचाही त्रास कमी होतो. अंघोळीच्या पाण्यात कापूर घालून अंघोळ करण्याचे फायदे आहेत. तर काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. कापरामध्ये अँटीबायोटिक, अँटीबॅक्टेरियल हे गुणधर्म असतात. या गुणधर्मामुळे त्वचेच्या निगडीत अनेक समस्या ह्या दूर होऊ शकतात. लहान मुरूम असेल, पिंपल्स असेल, त्याचे डाग असतील, तसेच त्वचेवर खाज, पुरळ किंवा संसर्गापासून यामध्ये आराम मिळतो. जर आपल्या स्किन इन्फेक्शनचा त्रास होत असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर घालायला विसरू नका. तसेच तणाव दूर होण्यासाठी याचा मदत होतो. तर कापराच्या सुगंधामुळे मनाला शांतता मिळते. दिवसभराचा थकवा दूर होण्यासाठी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर घालून स्नान करू शकता. कापराच्या पाण्याने अंघोळ केल्याने शरीरातील सर्व थकवा दूर होतो. तसेच शरीर आणि मन देखील शांत होतं. त्वचेवर जी काही नैसर्गिक चमक येते ती यामुळेच येते. म्हणजेच अंघोळीच्या पाण्यात कापूर घालून स्नान केल्याने त्वचेच्या समस्या तर दूर होतातच, शिवाय काही दिवसातच त्वचेवर नैसर्गिक चमकही दिसून येते. याचसोबत खोबरेल तेलाचा वापर तुम्ही करू शकता. कापूर मिसळून केस आणि टाळूला मसाज केल्याने केसांची वाढही होते. तसेच अंगदुखीपासून याच्यामध्ये तुम्हाला आराम मिळू शकतो. डोकेदुखी किंवा अंगदुखीचा त्रास असेल तर कोमट पाण्यात कापूर घालून अंघोळ करावी. यासाठी कोमट पाणी व एका बादलीमध्ये घेऊन त्यामध्ये कापराच्या काही गोळ्या टाकाव्यात आणि त्याने अंघोळ केल्याने अंगदुखीचा त्रास कमी होतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.